वेगवेगळ्या उपनगरात येणाऱ्या सांडपाण्याचं टेस्टिंग करून तुम्ही ढोबळ अंदाज सांगू शकता की कुठे जास्त केसेस आहेत, की आपण विमानाच्या राजमार्गाने हा जंतू संसर्ग भारतामध्ये येऊ दिला? सार्वजनिक आरोग्याच्या कल्पनांमध्ये श्वास स्वच्छता ही एक नवी संकल्पना घ्यावी लागणार आहे. देशामध्ये आरोग्य वाढण्याच्या ऐवजी वैद्यकीय बिल वाढतात. नमस्कार, मी विनायक पाचलक आणि थिंक बँकच्या बिहाइंड द सीन्स मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सध्या आपण कोरोना संदर्भात विविध मुलाखती घेतोय आणि आज आपण कोरोना ज्या क्षेत्राशी संबंधित आहे त्या आरोग्य क्षेत्रातल्या दिग्गजांना भेटणार आहोत. मी थिंक बँकच्या बिहाइंड द सीन मध्ये स्वागत करतो डॉक्टर अभय बंग सरांचं. सर, तुमचं मनापासून स्वागत. बंग सरांचा परिचय संपूर्ण महाराष्ट्राला आहे, त्यांचा वेगळा परिचय द्यायची गरज नाही. सार्वजनिक आरोग्याच्या क्षेत्रात त्यांचं मोठं काम आहे. पद्मश्री सारखा पुरस्कार मिळालाय, जॉन हॉपकिन्सचे ते प्रेस्टिजियस अल्युमिनी आहेत आणि असंख्य पुरस्कार मिळालेले आहेत. गेले कित्येक दशक महाराष्ट्राचं मन सार्वजनिक आरोग्य क्षेत्राबद्दल घडवण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे आणि त्यामुळे कोरोनाबद्दल त्यांच्याशिवाय अधिक चांगलं कोण बोलू शकेल, त्यामुळे फारसा वेळ न दवडता मी सरांशी संवादाला सुरुवात करतोय. सर, माझा पहिला प्रश्न अत्यंत स्वाभाविक आहे. गेल्या आठवड्यामध्ये एक तुमच्याबद्दलची बातमी मी वाचली की जिथे तुम्ही असं म्हणालेला होतात की सध्याच्या कोरोनाच्या केसेस हे हिमनगाचं टोक आहे, तर या तुमच्या वक्तव्यापाठीमागे नक्की काय लॉजिक आहे आणि तुम्ही असं का म्हणताय? या नेमक्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी एक दोन गोष्टी फक्त प्रस्तावित. की माझ्या गळ्यात जरी मास्क असला तरी वैद्यकीय मास्क बाजूला ठेवून आणि वैद्यकीय चष्मा बाजूला ठेवून मी बोलायचा प्रयत्न करेन. रोगाच्या निमित्ताने खरं म्हणजे आपल्या समोर एक इतिहास घडतोय. एक वादळ किंवा भीतीची छाया घोंगावते आहे. 1918 साली स्पॅनिश फ्लूची साथ आली आणि त्याच्यामध्ये जगात 5 कोटी आणि भारतात 1.5 कोटी माणसं मेली. बरोबर. त्यानंतर जवळजवळ 100 वर्षाने तशा प्रकारचं गंभीर वैश्विक संक्रमण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे ही मोठी अभूतपूर्व अशी वेळ आहे. आयुष्यात एकदा घडणारी ही ऐतिहासिक घटना आहे आणि पुष्कळ भरतीच्या काळामध्ये पुष्कळ गोष्टी झाकल्या जातात पण जेव्हा ओहोटी तेव्हा खास खळगे उघडे पडतात. तसं या रोगाची लाट संपल्यानंतर अनेक खड्डे उघडे पडणार आहेत आणि या खड्ड्यांपैकी एक खड्डा मला असं वाटतं की आपण हिमनगाच्या टोकालाच हिमनग धरून वागतो आहो असं मला वाटतं. तसं मी का म्हणालो ते सांगतो. नील्स बोर एकदा असं म्हणाला की नथिंग एक्झिस्ट्स अंटिल इट इज मेजर्ड. मोजल्याशिवाय वास्तवाला अस्तित्वच येत नाही. तर रोग नियंत्रणासाठी रोगाचं प्रमाण किती, मृत्यूचं प्रमाण किती, मोजमाप करणं अतिशय कळीची बाब आहे. व्हायरस शरीरात शिरला आहे की नाही याची टेस्ट करून आपण ठरवतो की रोग झाला आहे की नाही झाला आहे. पण ही जी मोजण्याची पद्धत आहे याच्या अनेक मर्यादा आहे. की उदाहरण साधंसं घेऊ की गडचिरोली, चंद्रपूर आणि वर्धा या 3 जिल्ह्यांमध्ये आज एकही केस नाही असं म्हटलं जातं. पण 12 लाख लोकसंख्येच्या गडचिरोली जिल्ह्यात फक्त 60 टेस्ट झालेले आहेत. म्हणजे 1 लाख लोकांच्या फक्त 5 टेस्ट केले. याच्या भरोशावर कसं म्हणता येईल की इतरांना रोग नाही? भारतामध्ये आजवर 20,000 केस झाले, आजचाच नवा आकडा, आणि झाल्या टेस्ट जवळपास 3 लाख. पण उरलेले जे लोक आहेत त्यांच्या टेस्ट झाल्या नाहीत म्हणजे रोग नाही असं म्हणता येत नाही. आपण खूप मर्यादित टेस्ट केल्या आहेत. बघा, 134 कोटी लोकसंख्येमध्ये आपण 3 लाख लोकांचे टेस्ट केल्या म्हणजे 0.02% आपण टेस्ट केल्या. 0.02% लोकांच्या टेस्ट केल्याने आपण असं म्हणू शकतो का की उरलेल्या 99.98% लोकांना रोग नाहीच आहे? तर आपण एकतर फार मर्यादित टेस्ट आणि मोजमाप करतो. दुसरं उदाहरण घेऊ, फेब्रुवारी मार्च मध्ये विदेशातनं भारतामध्ये 40 लाख प्रवासी आले, त्यांच्यापैकी फक्त 38,000 आपण टेस्टिंग केलं, म्हणजे जवळजवळ 1% लोकांचं टेस्टिंग केलं.
त्यामुळे कितीतरी रोगी आपण त्यावेळी मिस केले. अनेकदा या हा रोग तसा मोठा फसवा आहे. ज्यांना चिन्ह आहेत त्यांचं आपण टेस्टिंग करतो, पण आजवर सापडलेल्या अभ्यासांमध्ये असं दिसलं, उदाहरणार्थ जपानवरती त्याचे डायमंड प्रिन्सेस नावाचं क्रूज होत, त्यामध्ये त्यांना असं दिसलं की ज्या 632 लोकांच्या टेस्ट पॉझिटिव्ह आल्या त्यातल्या निम्मे लोकांना काहीही सिम्पटम नव्हते. आयसीएमआरने कालच आकडेवारी जाहीर केली की भारतात जेवढ्या टेस्ट पॉझिटिव्ह आल्या त्यातल्या 69% लोकांना काही चिन्हच नव्हते. आणि आपण तर चिन्हवाल्यांनाच टेस्ट करतो, म्हणजे आपण ज्यांना टेस्ट करत नाही अशी अनेक लोक समाजामध्ये आहेत की त्यांना जंतू संसर्ग आहे. आता हे लोक किती असावे याची भारतात तर काही आकडेवारी नाही, पण इटलीमध्ये वो नावाचं एक शहर आहे. इटलीच्या साथीत त्यांनी वो शहरातल्या प्रत्येकाचं टेस्टिंग केलं आणि त्यात असं दिसलं की 3% लोकांना रोग संसर्ग झाला होता. तो हिशोब जर भारताला लावला तर जेव्हा ही साथ अगदी शिखरावर पोहोचेल तेव्हा शक्य आहे भारतामध्ये 4 कोटी लोकांना रोग संसर्ग झाला असेल. आज नक्कीच झालेलं नाही, पण संभावना काय ते सांगतो. म्हणून मी म्हणालो की आपण फक्त हिमनगाचं टोकच बघतो आणि त्याच्यावरनं हिमनगाचा दावा करतो. अच्छा, आता ही टीका मी केली याच्या काही मर्यादा आहेत. शासनाकडे काही स्वाभाविकपणे मर्यादा आहेत, त्यांच्याकडे काही अनलिमिटेड टेस्ट उपलब्ध नाहीत आणि या टेस्टिंगच्या ज्या मर्यादा आहेत त्यामुळे काही 134 कोटी लोकांचं तुम्ही टेस्टिंग करू शकत नाही, अगदी वास्तव आहे. मग काय उपाय संभव आहे? नेमका आकडा जर आपल्याला बऱ्याच प्रमाणात समजायचा असेल तर 4 संभाव्य उपाय सांगतो. एक असं की प्रत्येक जिल्ह्यात टेस्टिंग व्हायला पाहिजे आणि दिवसाला कमीत कमी 500 ते 1000 लोकांचं टेस्टिंग प्रत्येक जिल्ह्यात व्हायला पाहिजे. आज बहुतेक टेस्टिंग मुंबईमध्ये होत आहे, ते बरोबरही आहे कारण साथ तिथे जोरात आहे, पण गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर इथे टेस्टिंगच कमी आहे आणि त्यामुळे एकही केस रिपोर्टेड नाही. दुसरं असं व्हायला पाहिजे, एक पद्धत आहे जी HIV मध्ये वापरण्यात आली, त्याला पूल्ड टेस्टिंग म्हणतात. बरं, 1 लक्ष लोकांचं टेस्टिंग करू शकत नाही, पण समजा तुम्ही 100 लोकांचे सॅम्पल घेतले, त्या 100 लोकांचं एकत्रच टेस्टिंग करायचं, त्यात जर पॉझिटिव्ह नाही आलं तर ते 100 लोक निरोगी आहेत. जिथे पॉझिटिव्ह येतच फक्त त्याचंच पुढचं टेस्टिंग आहे, याला पूल टेस्टिंग म्हणतात. या पद्धतीने खूप कमी टेस्ट करूनही तुम्हाला जास्त लोकांचा अंदाज करता येतो. एक नवी पद्धत येऊ घातली आहे, कोरोनाच्या संसर्ग झालेल्यांच्या विष्ठेमध्ये या कोरोनाचे RNA पार्टिकल्स विष्ठेमध्ये बाहेर टाकले जातात. म्हणून अमेरिकेमध्ये, मॅसॅच्युसेट्स मध्ये, नेदरलँड मध्ये आणि ऑस्ट्रेलियामध्ये त्यांनी असं केलं की शहराच्या सांडपाणी, जे वेगवेगळ्या भागातनं शहरातलं सांडपाणी येतं, त्या सांडपाण्याचं टेस्टिंग केलं आणि त्यावरून त्यांनी अंदाज सांगितला की या भागामध्ये हॉटस्पॉट आहे, या भागामध्ये 500 रोगी असावेत. तर एका मोठ्या एरियातल्या, मुंबईतल्या 1 कोटी लोकांचं टेस्टिंग न करता वेगवेगळ्या उपनगरातून येणाऱ्या सांडपाण्याचं टेस्टिंग करून तुम्ही ढोबळ अंदाज सांगू शकता की कुठे जास्त केसेस आहेत. अच्छा, शेवटची पद्धत अशी बघा की कोरोनामुळे जितके मृत्यू झाले, समजा भारताला 700 मृत्यू झाले असं आपण म्हणतो, पण लक्षात घ्या भारतात दरवर्षी नॉर्मल कंडिशन मध्ये दरवर्षी 80 लाख मृत्यू होतात. म्हणजे रोज 20-25 हजार मृत्यू होतातच. त्याच्या 700 मृत्यू की झाड की पत्ती आहे, त्यामुळे असं करणारच नाही. म्हणून अनेक देशांनी आता असं सुरू केलंय की कोरोनामुळे झालेले मृत्यू रुग्णालयात कळतात, पण वास्तविक संख्या किती वाढली हे कळायला समाजामध्ये मृत्यूचं आधिक्य किती झालं, गेल्या 5 वर्षामध्ये गडचिरोलीच्या 1 लक्ष लोकसंख्येमध्ये किती मृत्यू झाले एप्रिल महिन्यात, याची सरासरी आमच्याकडे आहे. त्याच्यावर मी बघतो की त्याच्यापेक्षा अधिक मृत्यू होतात आहेत का. अधिक मृत्यू झाले तर कोरोनाचा दुष्परिणाम. अशा विविध पद्धतीने 134 कोटी लोकांचं टेस्टिंग न करताही आपण हिमनगाच्या टोकावरनं हिमनगाचा आकार एकूण किती असावा ह्याचा अंदाज करू शकतो. मृत्यू ज्यांचा झाला, रोग ज्यांचा झाला, त्यांचा अभ्यास आपण
इतरांना तो कसा टाळता येईल हे शिकता येतं. म्हणून हिमनगाचं टोक ही जी मी टीका केली ती टीका विधायकाने आहे, ती काही शासनावर टीका नाही, पण ती विधायक अर्थाने टीका आहे की आपण वास्तवात कसं समजायला पाहिजे या आकडेवारीला यासाठी. बरोबर. तुमच्या याच ह्याच्यात म्हणजे अजून एक असा विषय होता की पहिल्यांदा जी परदेशातून लोक आली त्यातल्या 1% लोकांचं आपण टेस्टिंग केलं आणि जे सिम्प्टमॅटिक होते, पण आता असं दिसून येते की बऱ्याचशा यातल्या केसेस या असिम्प्टमॅटिक आहेत. तर कदाचित त्याच वेळी भरपूर टेस्टिंग केलं असतं तर आता हा प्रश्न वाढला नसता का? हो, खरं आहे. म्हणजे रोग जंतू भारतात नव्हतेच, ते भारताबाहेर ना आले आणि त्यामुळे बहुतांशी जे आले ते विमानाच्या प्रवासात ना आले. भारतात दररोज 70,000 म्हणजे महिन्याला 20,00,000 लोक विमानाच्या प्रवासाने बाहेर न येतात. 30 जानेवारीला भारतात पहिली केस रिपोर्ट झाली केरळमध्ये. 30 जानेवारीलाच WHO ने इंटरनॅशनल हेल्थ कन्सर्न असं म्हणून जाहीर केला. 1 फेब्रुवारीपासून जर आपण विमान प्रवासाने येणाऱ्या सगळ्या लोकांचं, रुग्णांचं नाही, चिन्ह असलेल्यांचंही नाही, कारण अनेकांना चिन्हच नसतात, आणि म्हणून सगळ्यांचं जर कंपल्सरी क्वारंटाईन केलं असतं तर शक्य आहे की फेब्रुवारी मार्च मध्ये आपल्याला 40,00,000 लोकांना क्वारंटाईन करावं लागलं असतं. त्याविषयी आपण केलं काय? आपण फक्त सुरुवातीला चीनमध्ये येणाऱ्या लोकांना बंद केलं, नंतर पुढे मार्च 3 पासून टेस्टिंग सगळ्यांचं सुरू केलं, ते देखील ज्यांना चिन्ह आहेत असे 2,00,000 वेगळे काढले आणि त्यांना म्हटलं तुम्ही होम क्वारंटाईन करा. ते किती हास्यास्पद आहे आपल्याला माहित आहे, कोणी त्याचं पालन करत नाही. आपली ती एक कपूर नावाची प्रसिद्ध कोणी गायिका आहे, तिचं टीव्हीवरती गाणं, पण खरं म्हणजे ती एक चांगलं उदाहरण आहे की विमानतळावरची आपली स्क्रीनिंग सिक्युरिटी किती ढिली होती आणि फक्त 38,000 आपण टेस्टिंग केलं. खऱ्या अर्थाने असं झालं की आपण विमानाच्या राजमार्गाने हा जंतू संसर्ग भारतामध्ये येऊ दिला आणि मग मार्च 25 140 कोटी लोकांना लॉकडाऊन केलं. त्याची किंमत आता हे मायग्रंट लेबर्स चुकवतात आहेत. शहरातले खेड्यातले 140 कोटी लोक त्याची किंमत चुकवतात आहेत आणि भयानक किंमत चुकवतात आहेत. त्याच्या टीव्हीवरती आपण लोकांचे हाल आणि मायग्रंट लेबरच्या कथा त्या बघतो. त्यातला जो रणवीर सिंग आहे तो दिल्लीमधनं निघाला, पायी चालत चालत मुरैनापर्यंत त्याला जायचं होतं, आग्र्यापर्यंत इतका थकला त्याच्या छातीत दुखायला लागलं, रस्त्यावर पडला आणि त्याचा शेवटचा कॉल त्याच्या घरच्या लोकांना, त्यात असं म्हणतो तो लेने आ सकते हो तो आ जाओ आणि मग सायलेंस. तर आपल्या घरापासून 500 किलोमीटर दूर रस्त्यावर एक माणूस मरतो आणि शेवटचा त्याचा टाहो हा असतो की मला घ्यायला येऊ शकता का या. याच्याऐवजी सिक्कीमने काय केलं बघू. सिक्कीमने अगदी मार्चच्या सुरुवातीलाच आपल्या सीमा बंद केल्या. भारतात येणाऱ्यांना बंद केलं, पण भारतात येणाऱ्यांनाही येणं बंद केलं आणि पूर्ण लॉकडाऊन मार्चच्या सुरुवातीला केल्यामुळे सिक्कीम मध्ये आजवर एकही केस नाही. अच्छा. त्यामुळे आपण जर ही प्रवेश बंदी लवकर लागू केली असती, 40,00,000 विमान क्वारंटाईन कंपल्सरी क्वारंटाईन झालं असतं 14 दिवसाचं, पण कदाचित 140 कोटी लोकांचे कष्ट आणि हालपेष्ट वाचले असत्या. पण हे मिस जजमेंट कशामुळे झालं असावं? हे जे मी सांगतोय हे पश्चात बुद्धीने शहाणपण सांगतोय आणि हे खरंच कठीण असत की हा एवढा गंभीर रोग पसरेल की आपल्या पूर्ण देशाला लॉकडाऊन करावं लागेल हे कोणाही नेत्याला किंवा पॉलिसी मेकरला खरंच अंदाज करणं कठीण असतं. त्यामुळे सुरुवातीला तर हा अंदाज आला नसावा. पण अजून एक गोष्ट घडली आहे. जर 30 जानेवारीला पहिली केस केरळमध्ये आली तर 1 फेब्रुवारीपासून 22 मार्चपर्यंत भारतातला समाज, भारतातलं शासन, भारतातलं सरकार आणि राजकीय नेतृत्व काय करत होतं?
एकदा हे वादळ संपल्यानंतर तो इतिहास तपासावी लागणार आहे, तपासावा लागणार आहे की फेब्रुवारी आणि अर्ली मार्च मध्ये भारत सरकार काय करत होतं आणि त्यावेळी अतिशय दुःखद वास्तव समोर येणार आहे की जेव्हा कोरोना आपल्या दारावरती दार ठोठावत होता तेव्हा आपण भलत्याच गोष्टीमध्ये व्यस्त होतो. पण हा इतिहास नंतर शोधूया. सध्या तर पूर्ण देशाला एकत्र येऊन हे जे पॅन्डेमिक आहे त्याचं उत्तर देणं, त्याला तोंड देणं भाग आहे. बरोबर. असं म्हणलं जातं की लॉकडाऊन हे काही उत्तर नव्हे, खरं उत्तर टेस्टिंग आहे. पण टेस्टिंग करू शकत नाही म्हणून लॉकडाऊन चालू आहे आणि या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये आपली आरोग्य व्यवस्था बळकट करणं ही प्रायोरिटी आहे. तर ह्या सगळ्या एकूण पद्धतीकडे तुम्ही कसं बघता आणि भारतात ते घडतंय का? हे तर खरंच आहे की आपल्याला भारतातली आरोग्य सेवा सुधारली पाहिजे, बदलवली पाहिजे. आणखी या रोगाचं उत्तर बघा, आयसीयू आणि व्हेंटिलेटरने घेता येणार नाही आहे. जरी आयसीयू व्हेंटिलेटर लागणार आहेत पण ही लढाई वस्तुतः सोशल डिस्टन्सिंग, लॉकडाऊन किंवा हात पुसणे, मास्क घालणे अशा प्रकारच्या उपायांनी ही लढाई जिंकावी लागणार आहे. ही लढाई वैद्यकीय कमी आहे आणि सार्वजनिक आरोग्याची आणि सामाजिक बदलाची जास्त आहे. हस्तांदोलन नको, नमस्कार पाहिजे. तोंडावर नाका तोंडावर मास्क पाहिजे. थुंकायला नको. वारंवार हात स्वच्छ धुतले पाहिजे. हे सगळं केल्याखेरीज नाही, एक नवी कल्पना आपल्याला आणावी लागणार आहे. की श्वास स्वच्छता, ओपन एअर डिफिकेशन, बाहेर शौचाला जाणं कमी करण्याचा प्रयत्न केला. रस्ते झाडले, चांगलंच केलं. पण सहसा आतापर्यंत स्वच्छता म्हणजे आपलं लक्ष पाणी, सांडपाणी आणि शौचालय याच्याकडेच आहे. कोरोनाने आपल्याला दाखवून दिलं की हवेद्वारे, श्वासाद्वारे, खोकल्याद्वारे, शिंकेद्वारे देखील रोग पसरतो. म्हणून आपल्याला आता आपल्या आरोग्याच्या, सार्वजनिक आरोग्याच्या कल्पनांमध्ये श्वास स्वच्छता ही एक नवी संकल्पना घ्यावी लागणार आहे. स्वच्छता, स्वच्छ भारत म्हटलं की सहसा आपण संडास, सांडपाणी याची गोष्ट करतो, याची भाषा बोलतो. पण हवेतनं जर रोगजंतू जात असतील तर स्वच्छ हवा, श्वास स्वच्छता यासाठी काय करावं लागेल? नंबर एक, एसी वापरायला नको. कारण एसी मध्ये, खोलीमध्ये 30-30 हवा पुन्हा पुन्हा सर्क्युलेट केली जाते. म्हणजे एकाचा जंतुदोष सगळ्या लोकांना लागतो. एसीच्या ऐवजी आपण एअर कूलर्स वापरायला पाहिजे. याच्यात नवी नवी हवा येत जाते, जुनी हवा बाहेर ढकलली जाते. आपल्याला ज्यांना सर्दी, खोकला, ताप याचा त्रास आहे त्यांनी स्वतःहून स्वतःच विलगीकरण, गैरसमजुतीमुळे पण स्त्रियांना पूर्वी मासिक पाळीच्या वेळेला विलगीकरण करायचे, त्याची गरज नाही. कारण तो काही लागण रोग नाही. पण हा श्वासामुळे होणारा जे लागण रोग आहे, फ्लू असेल, सर्दी खोकला असेल, तसाच कोरोना आहे. ज्याला ज्याला याची चिन्ह असतील त्याने स्वतःहून इतरांना वाचवण्यासाठी स्वतःहून 3 दिवस घरी बसलं पाहिजे, म्हणजे इतरांना रोग लागणार नाही. तर श्वास स्वच्छता ही नवी सवय, एक सामाजिक एटिकेट आपल्याला करावा लागेल. थुंकण्यातनं हा रोग पसरतो, थुंकीच्या ड्रॉपलेट्स मधनं. आपण सहसा अतिशय थुंकणारा देश आहोत. सार्वजनिक जागे सगळीकडे आपण थुंकतो. थुंकण्यातनं कोरोना पसरू शकतो. म्हणून आपला थुंकण्यामुक्त भारत. आणि थुंकतो का आपण जास्त सार्वजनिक जागी? तर पान, सुपारी, तंबाखू, खर्रा, मावा हे खाऊन थुंकतो. म्हणून कोरोना मुक्ती, थुंकणे मुक्ती, खर्रा मुक्ती किंवा तंबाखू मुक्ती आणि कॅन्सर मुक्ती या सगळ्या कल्पना एकत्रित होणार आहेत, एकत्रित कराव्या लागणार आहेत. सार्वजनिक आरोग्याच्या बाबतीत अजून काही बदल आपल्याला करावे लागणार आहे. हे थोडं कोरोनाच्या पलीकडे जाऊन बोलतोय. भारतातली आरोग्य गेली 30 वर्ष एका वेगळ्या दिशेने प्रवास करते. त्या प्रवासाची दिशा अशी आहे की आरोग्याच्या ऐवजी वैद्यकीय उपचाराला महत्व आलं.
सार्वजनिक आणि शासकीय ऐवजी प्रायव्हेट दवाखाने आणि प्रायव्हेट वैद्यकीय उपचाराला महत्व आलं, स्वस्त ऐवजी महागला महत्व झालं, आरोग्य सेवा ही सार्वजनिक अधिकार प्रत्येकाचा व्यक्तिगत अधिकार ह्युमन राईट याच्याऐवजी ती बाजारात विकत घेण्याची वस्तू झाली, त्यामुळे ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच ती मिळू शकते। सर्वांसाठी आरोग्य याच्याऐवजी नफ्यासाठी आरोग्य सेवा अशा प्रकारचं तत्व आपण स्वीकारलं, त्यामुळे दिवसेंदिवस आरोग्य सेवा ही शासकीय आणि सार्वजनिकच्या ऐवजी प्रायव्हेट व्हायला लागली। आज भारतातली जवळजवळ 75% आरोग्य सेवा ही प्रायव्हेट सेक्टर देतो। हे प्रायव्हेट सेक्टरचं एका अर्थाने त्याच्या क्षमतेचं आकाराचं कौतुक झालं, पण त्याचा परिणाम असा झाला की गरीब वंचित झाले, आरोग्य सेवांच्या किमती अफाट वाढल्या। भारताने असं खरं म्हणजे राष्ट्रीय नीती, भारताची आरोग्य नीती अशी आहे की देशाच्या GDP 2.5% हा शासकीय आरोग्य खर्च व्हायला पाहिजे। गेली 20 वर्ष तो खर्च 1% आसपास आहे, त्यामुळे शासकीय सेवांना पैसे नाही, त्यामुळे त्या दुय्यम झाल्या, निकृष्ट झाल्या, त्यामुळे गरीब वंचित झाले। मला वाटतं कोरोनाने आपल्या गडबडून जागा केला आहे। एक तर असं की कोरोनावरती ठाम असा वैद्यकीय उपचार नाही, त्यामुळे उपचारावर आपल्याला प्रिव्हेन्शन वरती सामाजिक आरोग्याकडे वळलं पाहिजे। कोरोनाचा धडा नंबर एक, कोरोनाच्या लढाईमध्ये प्रायव्हेट सेक्टर फार पुढे राहिलेलं नाही, त्यांची संख्या जास्त असूनही अनेकांनी आपली दारं वेळेवरती बंद केलेली आहे, जरी त्याला अपवाद आहेत, माननीय अपवाद आहेत, पण ढोबळ मानाने असं म्हणता येईल की शासकीय आणि सामाजिक सार्वजनिक आरोग्य व्यवस्था ही अधिक चांगली, त्यांचं कौतुक करावं अशी लढाई आहे। खेड्यातल्या आशा पासून दिल्लीला एम्स पर्यंत सर्वच या कोरोनाच्या साथीला तोंड देण्यासाठी युद्ध पातळीवर कामाला लागले आहेत, आणि आपल्याला दिसतंय की प्रायव्हेट आरोग्य सेवा इथे फार उपयोगी पडत नाहीये। म्हणजे आपल्याला प्रायव्हेट आरोग्य सेवेच्या सोबतच सार्वजनिक आरोग्य सेवा लागणार आहे हा देखील आपल्याला एक धडा मिळालेला आहे। निव्वळ खासगी आरोग्य सेवेच्या उघड्या झालेल्या आहेत, म्हणून आपल्याला जी आरोग्य सेवेची दिशा असायला पाहिजे ती खासगी तर राहणारच आहे, पण खासगीच्या सार्वजनिक आरोग्य सेवा, शासकीय आरोग्य सेवा, सामूहिक आरोग्य सेवा आणि सर्वांचा सहभाग असलेली आरोग्य सेवा या दिशेने आवश्यक आहे। आता प्रश्न मी स्वतःलाच विचारतो की मग आपल्याला कशा हवी आहे? आजची आरोग्य अपुरी ठरली असेल कोरोनाच्या आव्हानासमोर, तर मग आपल्याला काय 134 कोटी लोकांसाठी आपल्याला आरोग्य सेवेचा विचार केला पाहिजे। गेले 10 वर्ष एक नवी परिभाषा आरोग्याच्या क्षेत्रामध्ये नीतीमध्ये बोलली जात आहे, तिला म्हणतात युनिव्हर्सल हेल्थ केअर, सर्वांसाठी आरोग्य हेल्थ केअर म्हणतात, सर्वांसाठी आरोग्य सेवा म्हणतात। मी त्याच्या पुढे जाऊन असं म्हणेन की सर्वांसाठी आरोग्य सेवाच नुसती नाही, सर्वांसाठी आरोग्य असं आपलं ध्येय असलं पाहिजे। त्यामुळे आरोग्य सेवा अशी हवी सर्वांना उपलब्ध व्हावी, सर्व प्रकारची असावी, आणि प्राथमिक आरोग्य सेवा ओझ रोग्यावर पडू नये। रोगी प्रथमच दबलेला असतो, आजारी असतो, आणि त्याला आपण 1 लाख रुपयाचं बिल देतो। वर्ल्ड बँक असं म्हणत की भारतामध्ये मेडिकल उपचाराचे जे बिल येतात त्याच्या पायी दरवर्षी 4 कोटी लोक गरिबी रेषेच्या खाली ढकलले जातात। आता वैद्यकीय उपचार हे गरिबी निर्मितीचं कारण होणं ही तर मोठी शोकांतिका आहे। अशी आरोग्य सेवा, त्यामुळे स्वाभाविकपणे वैद्यकीय त्याचं ओझ आर्थिक ओझ सर्व समाजावर वितरित झालं, ते एकतर टॅक्सच्या मार्फत करू शकतं किंवा इन्शुरन्सच्या मार्फत करता येईल, पण आर्थिक ओझ आरोग्य सेवेचं सगळ्यांवर वितरित व्हावं, निव्वळ गरिबावर निव्वळ रोग्यावर पडू नये। पण आपल्याला खरं म्हणजे शासकीय आरोग्य सेवा ही हवी, सोबत खासगी हवी, सोबत
आपल्याला कम्युनिटी हवी, गाव मोहल्ला व्यक्ती कुटुंब या सगळ्यांना सोबत घ्यायला पाहिजे. आता कोरोनाच्या समानामध्ये अजून एक गोष्ट होणार आहे, पूर्वीच व्हायला लागली होती ती अजून वाढणार आहे, व्हर्च्युअल हेल्थ. तुम्ही पाहिलं असेल केरळमध्ये ते बूथ निर्माण केलाय, कोरोना बूथ. ते बूथ आहे पण ते भूतासारखंच दिसत की त्याच्यामध्ये नाकातला गळ्यातला स्वाब घेणारा जो लॅबवाला माणूस आहे तो आतमध्ये बूथ मध्ये आहे आणि तो बूथ मध्ये बसून फक्त असा त्याचा ग्लोव बाहेर येतो आणि तो संसर्ग न लागता कोरोनासाठी टेस्टिंग करतो. दुर्दैवाने आता असं दिवसेंदिवस होणार की कोणाला संसर्ग आहे कोणाला नाही हे कळत नाही. आणि म्हणून माझ्याकडे आलेला कोणी रोग जर कोरोनाचा असेल तर जितका सरळ संपर्क टाळता येईल उपचार देणाऱ्याचा आणि रुग्णाचा दोघांचाही भला आहे. बरं, रोग नुसतं रोग्याकडे नाही, डॉक्टरच्या कपड्यावर स्टेथोस्कोप वरती अप्रन वरती देखील जंतू असू शकतात. म्हणून व्हर्च्युअल हेल्थ ज्याच्यामध्ये टेली कन्सल्टेशन बहुतेक रुग्णांना खरं म्हणजे गरजच नाही. मोबाईल ऍप वापरून शुगर स्वतःच तापमान मॉनिटर करू शकतील. तर अशा तऱ्हेच आरोग्य सेवाचं स्वरूप बदलेल असं मला वाटतंय. गाव पातळीवर 1000 लोकसंख्येचं गाव आहे, त्या गावामध्ये विविध 12 प्रकारच्या आरोग्य सेवा द्यायला पाहिजेत. ते देण्यासाठी प्रत्येक गावामध्ये 2 कम्युनिटी हेल्थ वर्कर हवे. एक आशा आपण अगोदरच निर्माण केलेली आहे गडचिरोलीमध्ये, जे आम्ही प्रयोग केले आरोग्य दूतांचे 1995 पासून. आणखी पुढे मितानी नावाचा प्रयोग छत्तीसगडमध्ये झाला. या 2 प्रयोगांवर आधारित मॉडेल भारत सरकारने निर्माण केलं आणि आता देशात 10 लाख आशा आहे. त्यासोबत प्रत्येक गावात एक पुरुष आरोग्य सेवकही हवा, त्याला मी नाव देईन अशोक, अशोक दुःख निवारण करणारा. तर प्रत्येक कम्युनिटीमध्ये 1 आशा आणि 1 अशोक असे गाव पातळीवरचे कार्यकर्ते हवेत. आणि सगळ्यात शेवटी तर असं की आपल्याला प्रत्येकालाच आपलं आरोग्य सांभाळावं लागेल. आपल्या देशामध्ये आरोग्याला जो शब्द आहे तो मोठा अर्थपूर्ण आहे. आरोग्याला आपल्या देशात शब्द आहे स्वस्थ. स्वस्थ म्हणजे जो स्वमध्ये स्थित आहे तो स्वस्थ, जो दुसऱ्यावर अवलंबित आहे तो अस्वस्थ आजारी. त्यामुळे जो स्वमध्ये स्थित आहे तो स्वस्थ. या देशाची आरोग्याची व्याख्याच म्हणजे असं म्हणते की आरोग्य म्हणजे स्वातंत्र्य, आरोग्य म्हणजे स्वावलंबन, आरोग्य म्हणजे स्वतःवर. तर त्या अर्थाने आपल्या आरोग्य स्वराज्य येण्याची गरज आहे. आरोग्याच्या सांभाळण्यामध्ये प्रत्येक व्यक्ती जबाबदारी राहील. शासन, खासगी आणि सामुदायिक या सगळ्यांचं एकत्रित व्यवस्था, अशा प्रकारची एक व्यवस्था निर्माण व्हायची गरज आहे. इटलीमध्ये अनेकांना म्हाताऱ्यांना व्हेंटिलेटर टाकलं. एक म्हाताऱ्याला व्हेंटिलेटरनं खाली काढलं, त्याला त्याचं बिल बिल पाहून तो रडायला लागला. डॉक्टरांना थोडस कसं वाटलं, ते म्हणाले की म्हातारे भाऊ चिंता करू नका, तुम्हाला बिल देता येत नसेल तर आम्ही काही दुसरी व्यवस्था करू. म्हातारा म्हणाला नाही रे मुला, हे बिल मी देऊ शकतो. त्यामुळे बिल किंमत मला अचानक वाटलं 3 दिवस मला इथे श्वास देण्याचे बिल 1 लाख जे काही झालं असेल इटालियन करन्सी 1 लाख रुपयाचं बिल झालं. आयुष्यभर मी श्वास घेतो आहे, मी त्या ईश्वराला कधीच धन्यवाद दिले नाही. निसर्ग आपल्याला बिल पाठवत नाही, मिळत त्याला आपण टेकन फॉर ग्रांटेड घेतो. तर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या नैसर्गिक आहेत त्या सार्वजनिक हिताच्या आहेत, पब्लिक गुड्स आहेत. ज्ञान हे एक पब्लिक गुड आहे. हवा, पाणी, स्पेस, जागा हे पब्लिक गुड आहे. तसंच वैद्यकीय सेवा हे एका अर्थाने पब्लिक गुड आहे.
सर्वांच्या हिताचं आहे, सर्वांना त्याची गरज पडते. त्याचं प्रायव्हेट मार्केट जेव्हा होतं तेव्हा अडचण निर्माण होते. म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टी आरोग्य सेवा सकट पब्लिक गुड म्हणून सगळ्यांना उपलब्ध केल्या पाहिजेत. त्याचा धंदा करायला नको किंवा कमीत कमी करायला पाहिजे. जेव्हा आरोग्य सेवेचा धंदा होतो आणि तो पुन्हा इन्शुरन्सद्वारे किंवा प्रायव्हेट पेमेंटद्वारे होतो तेव्हा काय होतं, याचं सगळ्यात वाईट चित्र म्हणजे अमेरिका आहे. सगळ्यात श्रीमंत देश, सुपर एक नंबर पॉवर, तांत्रिकदृष्ट्या वैज्ञानिकदृष्ट्या सर्वात सबळ, तिथे प्रति माणसी प्रति वर्ष आरोग्यावरती खर्च 7 लाख रुपये आहे. आणि बहुतेक आरोग्य सेवा इन्शुरन्स फायनान्स, त्यामुळे खर्च कमी करण्यात कोणालाच रस नाही. रोग होऊ नये म्हणून कोणालाच रस नाही. होऊ द्या की रोग, हॉस्पिटल आहेतच आणि मेडिकल इन्शुरन्स आहेतच. त्या देशाचं मेडिकल बिल स्काय रॉकेट होत जात जात आता जवळजवळ $10,000 प्रति व्यक्ती प्रति वर्ष झालेला आहे. आणि एवढं सगळं होऊ नये, कोरोना आल्यानंतर अमेरिकेची काय स्थिती झाली आपण बघतो. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारचं वैद्यकीय मॉडेल नको. आपल्याला जे वेगळ्या अर्थाने मी म्हणालो तसं आरोग्य स्वराज्याचं वैद्यकीय किंवा आरोग्याचं मॉडेल असायला हवं. या गडचिरोलीमध्ये आम्ही काही प्रयोग करतो. आदिवासी गावांमध्ये ग्रामसभेचे निर्णय की आम्हाला कोणत्या आरोग्यासाठी उपचार पाहिजे, व्यवस्था पाहिजे. आदिवासींची आरोग्य संसद की त्याच्यामुळे 40 गावचे आदिवासी येऊन सांगतात की आम्हाला प्राथमिकता कशाला हवी, आम्हाला मलेरिया महत्वाचा. प्रत्येक गावामध्ये आरोग्य दूत, स्त्री आरोग्य दूत, पुरुष आरोग्य दूत. कोरोना कमी करायला आता मग ग्राम समिती प्रत्येक गावात निर्माण केलेल्या आहेत. गावागावामध्ये आरोग्य दूत, त्याला मदत करणारे मोबाईल मेडिकल युनिट, आणि शेवटी तरी काही रुग्णांसाठी गरज पडतेच म्हणून रुग्णालय. असं खालून वरपर्यंत एक समुदाय सहभाग घेणार सामुदायिक आरोग्याचं एक मॉडेल इथे आम्ही प्रयोग करतो. पूर्ण भारतामध्ये हेच व्हावं असंच मी नाही म्हणणार, पण अशा पद्धती, ह्या काही पद्धती आहेत की ज्याचा वापर आपण आपल्या आरोग्य सेवेच्या डिझायनिंगमध्ये निर्मितीमध्ये करायला पाहिजे. हे सगळे मुद्दे पॉलिसी लेवलचे आहेत, म्हणजे सरकारांनी वेगवेगळ्या ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्थांनी हे करायला हवं. अशी एक टीका गेल्या काही वर्षात होतीये की भारत सुद्धा अमेरिकेप्रमाणे इन्शुरन्स ड्रिव्हन होत चाललाय, मग त्या वेगवेगळ्या सेंट्रलच्या स्कीम असोत किंवा स्टेटच्या स्कीम असोत. तर हे खरं आहे का आणि हे कसं थांबवायला? नाही, तुम्ही म्हणाला ते एकदम खरं आहे. 1990 पासून वर्ल्ड बँकचं जे मॉडेल होतं आरोग्य सेवांचं, की खासगी आरोग्य सेवा, आरोग्य सेवा हा खासगी कन्सर्न आहे, शासनाने त्याच्यात काही पडायची गरज नाही, ही वर्ल्ड बँकेची अर्थनीती. त्याच्या अंतर्गत भारतातल्या आरोग्य सेवांचं बजेट, त्याची उपलब्धी दिवसेंदिवस कमी करण्यात आली. त्यामुळे आज एकतर, जसं मी अगोदरच म्हणालो की 75% आरोग्य सेवा या खासगी आहेत, शासकीय आरोग्य सेवा या ॲट्रॉफी झालेल्या आहेत. आणि मग आरोग्य सेवा जर द्यायच्याच असतील पण गरिबांना काही संरक्षण हवं म्हणून वैद्यकीय विम्याची कल्पना, आयुष्यमान भारत मध्ये आपण ती योजना, आपल्याला माहित आहे की 5 लाख रुपयाचा वैद्यकीय विमा प्रत्येक गरिबासाठी, 50 कोटी लोकांसाठी. पण यामध्ये अनेक मर्यादा आहेत, त्याच्या कागदोपत्री पूर्तता वगैरे आपण बाजूलाच ठेवू. 50 कोटी लोकांचा दावा करण्यात येतो पण 50 कोटींना आरोग्य कार्ड मिळालं का हे प्रश्न आहेतच आहेत. पण ह्या मॉडेलने देशामध्ये आरोग्य वाढण्याच्या ऐवजी वैद्यकीय बिल वाढतात, ही त्याची मुख्य अडचण आहे. आणि भारत त्या दिशेनेच अधिक प्रवास करतो आहे. पण कोरोना समोर अमेरिकेची जी दयनीय अवस्था झाली, मला वाटतं ते बघून तरी आता आपण आपला मार्ग सुधारायला पाहिजे. तुम्ही मगाशी उल्लेख केला की 75% खासगी सेवा आहे आणि अपवाद वगळता ती लोक या कोरोना विरुद्धच्या लढ्यात फारशी उतरलेली नाहीत. याचा अर्थ कोरोना विमानातून आला, म्हणजे जे खासगी सेवा अफोर्ड करू शकतात अशांकडून आला, त्यानं अख्ख्या देशाला एक प्रकारे विळखा घातला आणि भारत त्याच्या क्षमतेच्या 25% क्षमतेनं कोरोनाशी लढतोय. हे खरं आहे का? म्हणजे आपली क्षमताच वापरली जात नाही. हे खरं आहे. आणि याच काही पूर्ण दोष मी प्रायव्हेट सेक्टरला यासाठी देणार नाही की भारत सरकारने दाखवावी लागली म्हणून मला वाटतं कोणालाच संधी मिळाली नाही.
पण जे लॉकडाऊन करण्यात आलं त्या लॉकडाऊन मध्ये दुर्दैवाने खासगी आरोग्य सेवांचे लॉकडाऊन करून टाकण्यात आले. कालच मी इंदोरच्या कलेक्टरांचा एक इंटरव्ह्यू वाचला, त्यात ते असं म्हणतात की 25 मार्च नंतर किंवा 29 मार्च नंतर ते म्हणतात की आम्ही इंदोरमध्ये लॉकडाऊन फार जास्त पक्क केलं, सगळ्या डॉक्टरांना त्यांचे क्लिनिक बंद करायला लावले कारण क्लिनिकमध्ये रोग पसरू शकतो आणि त्यांना क्लिनिकच्या बाहेर येऊन आम्ही त्यांना त्यांचे रुग्ण तपासायला बसायला सांगितलं. आता डॉक्टरांना क्लिनिकमधनं बाहेर काढून फुटपाथवर बसून जर तपासायला सांगणार आणि स्त्री रोग गायनेकॉलॉजीचे रोग विविध रोग रुग्णाला निर्वस्त्र करून तपासावं लागतं कसं काय शक्य आहे? तर मला वाटतं आपण फार काळजीपूर्वक किंवा संवेदनाक्षम पद्धतीने आणि सृजनात्मक पद्धतीने प्रायव्हेट सेक्टरला याच्यात आणलंच नाही. प्रायव्हेट सेक्टरला देखील भीती वाटली, काही लोकांना जंतुदोषाची भीती वाटली, काही रुग्णालयामध्ये जंतुदोष खरंच झाला देखील आणि मग त्यांनी दारच बंद करून टाकले, त्यामुळे याची योग्य हाताळणी झाली नाही असं मात्र मला जरूर वाटतं. मग याच्यानंतर दोन प्रश्न तयार होतात, कारण 3 मेला समजा लॉकडाऊन जरी उठलं तरी कोरोना संपत नाहीये, आपण फक्त कोरोनाचा वेग कमी करू शकलो आणि जोपर्यंत कोरोनावर औषध लस काही येत नाही म्हणजे साधारणतः पुढचे 1.5-2 वर्ष आपल्याला कोरोनाशी लढावं लागणार आहे. 3 मे नंतरची जी परिस्थिती आहे की जिथं अख्ख्या म्हणजे 100 कोटी लोक जेव्हा रस्त्यावर असतील व्यवहार करत असतील त्यावेळी या सगळ्यांना आपण कसं मॅनेज करतो? हा फार चांगला प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे, कारण 3 मे आपल्याला टाळता येणार नाही. इनडेफिनेटली आपण काय लॉकडाऊन लावून ठेवू शकत नाही, ठेवायलाही नको. म्हणून 3 मे नंतर काय याचे बाकी मुद्द्यांना मी स्पर्श नाही करणार, ते माझं क्षेत्रही नाही. पण मी आरोग्याच्या बाबतीत असं म्हणेन की 3 मे नंतर जर आपल्याला या रोगावर पूर्ण, कारण अजून भारतामध्ये कोरोनाची साथ चढत्या भाजणीवरती आहे, अजून आपण शिखरावर पोहोचून खाली उतारायला सुरुवात झाली असं दिसत नाही. केरळ वगैरे राज्यामध्ये सुरुवात झाली आहे ती, पण सर्वत्र नाही झाली, त्यामुळे अजून हा रोग पसरणार आहे. शेवटी अंतिमतः 1 लाख लोकांना होईल की 10 लाख लोकांना होईल की 1 कोटींना होईल आपल्याला माहित नाही. असे म्हणण्यात येत आहे की व्हॅक्सिन आल्याखेरीज या रोगावरती असा सार्वकालिक आणि सार्वजनिक अजून उपाय नाही. व्हॅक्सिन केव्हा येईल माहित नाही. तसंच हा कोरोना व्हायरस अतिशय मायावी आहे, तो बदलतो, त्यामुळे तुम्ही 1 वॅक्सिन आणली आणि तो व्हायरस पुन्हा बदलला तर तुमची व्हॅक्सिन वाया गेले. त्यामुळे आपल्याला दुसरी एक आरोग्य संस्कृती याच्याकडे वळलं पाहिजे. आणि आता बघा, भारतामध्ये रोग निर्मितीची प्रमुख कारणं कोणती आहे? ग्लोबल बर्डन ऑफ डिसीज स्टडी नावाचा अतिशय मोठा अभ्यास जो प्रकाशित झालेला आहे. तर भारतामध्ये रोग निर्मिती होण्याची प्रमुख कारण प्रदूषित हवा, कुपोषण, हाय ब्लड प्रेशर, तंबाखू, दारू, व्यायामाचा अभाव आणि आहारामध्ये पुरेसे चांगले फळ भाज्या नसणं. आता याच्यातलं शहरातलं एअर पोल्युशन सोडून दिलं तर याच्यातले बहुतेक ही जी रोग निर्मितीची कारण आहेत, धोक्याचे घटक आहेत, हे आपल्या हातात आहेत. ही एका अर्थाने मोठी एम्पॉवरिंग कल्पना आहे, संधी आहे. सगळे घटक जर इतरांच्या हातात असतील तर मी निर्बल होतो, मी दोष दुसऱ्यावर टाकतो की सरकार बलशाहीचा दोष आहे किंवा XYZ दोष आहे, पण शेवटी मी तर निर्बलच होतो. की याच्यामध्ये ही जी मी आत्ता कारण सांगितली याच्यामध्ये एक संधी आहे की मी स्वतःमध्ये बदल करून या रोगांपासून आंशिकरित्या का होईना स्वतःच रक्षण करू शकतो. स्वतःचा आहार मी ठरवू शकतो, मी बाजारात कोणत्या वस्तू विकत आणीन हे ठरवू शकतो. आईस्क्रीम आणि श्रीखंड बाजारामध्ये आता तुम्ही 100 रुपयाची नोट काढली की आईस्क्रीम आणि श्रीखंड घरी येत, त्यामुळे आपल्या आहारात वाढत, गोड वस्तू वाढतात. मी काय विकत आणतो, मी काय खातो, माझ्या डायनिंग टेबलवर काय येतं, माझ्या ताटात काय येतं, ही सगळी आरोग्याची लढाई आहे. आरोग्याच्या लढाईच कुरुक्षेत्र आता माझ्या ताटात आलेलं आहे. मी दारू पितो की नाही पीत, जगामध्ये जेवढे मृत्यू होतात आणि रोग होतात त्याच्या प्रमुख 7 कारणांमध्ये 2 कारण तंबाखू आणि दारू आहे. तर मी दारू आणि तंबाखूचं सेवन करतो की नाहीच करत? वस्तुतः डॉक्टरांनी समाजाला आदर्श घालून द्यायला पाहिजे की जर दारू आणि तंबाखू रोग निर्मिती करतात
तर मी माझ्या आचरणात दाखवलं पाहिजे समाजाला की मी याचं सेवन करत नाही. डॉक्टरांनी खरं म्हणजे आपल्या डॉक्टरचं नाव असतं त्याच्या खाली अभिमानाने लिहिलं पाहिजे, आय एम अ डॉक्टर, आय डोंट ड्रिंक, आय डोंट हो हम काहीतरी अशा प्रकारच्या घोषणा होत्या. त्याच्याऐवजी मी म्हणेन गर्व से कहो आय डोंट ड्रिंक, गर्व से कहो आय डोंट कन्झ्युम टोबॅको. तर नुसतं डॉक्टर्स नाही, समाजातील विविध घटकांनी स्वतःच्या आरोग्याच्या सवयी बदलले पाहिजे. मी व्यायाम करतो का? मी मोबाईल फोन आणि कॉम्प्युटर चिपकून किती वेळ बसून राहतो दिवसभरामध्ये? या काही ऍडिक्टिव्ह सवयी आहेत. त्यामुळे या सवयींना बदलून माझ्या आरोग्याची नियती ठरवणार हे माझ्या हातात, हे मोठं एम्पॉवरिंग आहे, एम्पॉवरिंग आहे. आणि ही संधी कोरोनाच्या निमित्ताने सगळ्यांना आपल्याला घेता येईल. अरे कोरोनासाठी उपचार नाही आहे, डॉक्टर देखील याच्या समोर काही प्रमाणामध्ये हतबल आहेत, शासनही हतबल आहेत, ते काही हवा थांबवू शकत नाही. म्हणून आता मलाच सुसज्ज व्हायला पाहिजे, माझ्यामध्ये परिवर्तन केलं पाहिजे. काय काय परिवर्तन केलं पाहिजे? हात धुणे संस्कृती आपल्या देशामध्ये, शौचाला गेल्यानंतर आपण ज्या तऱ्हेने शौच साफ करतो ती काही मोठी चांगली पद्धत नाही आहे. खरं म्हणजे स्वतःच्या गुदद्वाराला स्पर्श न करता स्वच्छता व्हायला पाहिजे. आपण हाताने स्वच्छ करतो त्यामुळे हात घाण होतात. खरं म्हणजे हाताचा स्पर्श न करता गुदद्वार स्वच्छता पाहिजे, वारंवार हात धुण्याची स्वच्छता पाहिजे, अशी संस्कृती पाहिजे. आता आपल्याला मास्क संस्कृती करायची स्वीकारावी लागेल. मध्य पूर्वेच्या देशांमध्ये तुम्ही अरब संस्कृतीमध्ये बघाल की स्त्रिया तोंडावरती काय म्हणतात त्याला मला माहित नाही पण असं अंशिक मास्क बांधतात. त्याच्यामध्ये स्त्रियांनीच का बांधावं, पुरुषांनी बांधायला पाहिजे. तर अफगाण लोक वगैरे तोंडावरही फेटा बांधतात धूळ जाऊ नये, वाळू जाऊ नये नाकामध्ये म्हणून. तर तशा प्रकारचं काहीतरी मास्क वापरणं हे सार्वजनिक व्हावं लागेल. माझ्या लहानपणी बोडक्या डोक्याने बाहेर जाणं हे असभ्य मानलं जायचं, म्हणून सगळी वयस्क माणसं टोपी फेटा पगडी काहीतरी घालायचे. तसं म्हणजे उघड्या नाक तोंडाने समाजात बाहेर जाणं म्हणजे इतरांना धोक्यात टाकणं आहे. म्हणून ही सामाजिक संस्कृतीच व्हायला पाहिजे. शक्य आहे की दीपिका पदुकोणे आणखी अशा प्रकारच्या ज्या आजकाल समाजामध्ये सगळे प्रघात जे आहेत ते नटनट्या मंडळी सुरू करतात, ते समाजाचे आता अग्रदूत झालेले आहेत. मेसेजेसही त्यांच्याकडनंच घेतले जातात, प्रेरणाही त्यांच्याकडनंच घेतल्या जातात. तर त्यांच्या सामाजिक जबाबदारीचा भाग म्हणून मी असं म्हणेन की त्यांनी तोंडावरती मास्क लावून आपले काही फोटो प्रचारित करावे. आपल्याला खोकला संस्कृती शिकायला पाहिजे. खोकल्याची काही मी 10 लोकांसोबत बसवलं आणि मी खोक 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 खोकतो. पूर्वी क्षयरोगाची भीती असताना लोक बऱ्यापैकी सावध असायचे 50-60-100 वर्षापूर्वी. आता आपण खोकला संस्कृती विसरलो तर इतरांना माझा खोकला लागू नये म्हणून कशी संस्कृती मला करायला पाहिजे? तोंड झाकलं पाहिजे, मास्क वापरलं पाहिजे, रुमाल वापरला पाहिजे, हँडशेक करू नये. मग आपल्याला नमस्कार संस्कृतीकडे गेलं पाहिजे, आपल्याला व्यसनमुक्ती संस्कृतीकडे गेलं पाहिजे. मी जेव्हा थुंकतो तेव्हा कोरोना पसरतो म्हणून आपल्याला थुंकड्यामुक्त भारत म्हणजे पान तंबाखू खर्रामुक्त भारतकडे गेलं पाहिजे. दारूमध्ये पबमध्ये हातभट्टीमध्ये संपर्क वाढतो, संसर्ग वाढतो आणि विवेकही हरवतो, तर मला व्यसनमुक्त संस्कृती स्वीकारली पाहिजे. तर अशा प्रकारचे विविध बदल आपल्याला आपल्या जीवन, मी फक्त काहींचं उदाहरण दिलं. कदाचित कोरोनामुळे आपण तिकडे ढकलले जाऊ, प्रेरित होऊ की अशा प्रकारचे बदल व्यक्ती व्यक्ती व्यक्तीच्या पातळीवर आपल्याला आणले पाहिजेत. यालाच आपण सांस्कृतिक बदल म्हणू. सामान्य माणसाच्या रोजच्या जगण्यामध्ये जे बदल होतात त्याची संस्कृती बनते. तर हे काही सांस्कृतिक बदल, काही सार्वजनिक बदल जे मोठ्या प्रमाणात समाजात यायला पाहिजे. थिंक बँकचे सर्व एपिसोड आता ऐका स्टोरीटेल या ॲपवर. 30 दिवसांचे मोफत सबस्क्रिप्शन मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील www.storytel.com/thinkbank या लिंकला भेट द्या.